माझं नाव ठकूबाई ऐकलं ठकूबाई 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 आपण इथं आलात होय मान सन्मानाप्रमाणे स्वागत केलं आता जरा लवकर जागा सोडा राजा माझं काय याला कारण आहे नावाप्रमाणे काही कृती असेल नाही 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 आमच्या दरबारी तसं काही चालत नाही राजा तसं तुम्ही काय समजा नको ऐकलास आणि जागा सोडून मागा सांगा नको माझं नाव जरी ठकूबाई असला तरी मी आतापर्यंत कोणाक ठकवलंय नाही म्हणता ऐकलास कधीच नाही कारण नाव ठकूबाई हो कोणत्या घरात जन्म झाला माळी घराण्यात जन्म झाला माळी घराण्यात जन्म होय पण तुमच्या दुःखाचं कारण काही कळलं नाही राजानू काय सांगावं अगदी तुम्ही काळचा घात घातलास काळचा ऐकलास कोणावर वैऱ्यावर येळ येऊन असो माझ्यावर येईल ऐकलास आपण प्रसंगात आहात होय राजा पण प्रसंग निर्माण झाला कारण या राजघराचे काहीतरी मिळेल राजआश्रय मिळेल म्हणून दरबारी आगमन झालं का होय राजानू काय झाला ठाव कसा काय झालं काल आमच्याकडे ना मळबातवर गडगडला ऐकला द्वाराच गडगडला कुठं मळबात गडगडला आणि वाईच्या कान्या बंद झाला आणि मग हे वारं सुटलं हा निसर्गाचा रीतीनियम आहे वारं सुटलं राजानू आणि माझ्या घरातून कोण वाजव म्हणलं माझ्या घरातून कोण वाजव म्हणलं एक लक्षात ठेवा वास्तू जीर्ण झाली असेल तरी जीर्ण झाला का महाभयंकर वादळ निर्माण झालं आणि त्या वादळामुळं आपली वास्तू जमीनदोस्त झाली असेल राजानं उंचात करा आपण कोण वाजव म्हणलं तो म्हणलं माझ्या भावाच्या कपाळावर पडलं आणि माझं भाऊ मेलो होय राजाने प्रसंग आणीबाणीचा या प्रसंगात आणि काही करू शकत नाही राजाने मागा सांगा माझा घर मोडला कोण वाचो मोडलं उन्हा नईन घालून द्यायच्या मागा कोण वाचो बरोबर पण भाऊ मेला त्याचा काय करता लागतं त्याला काही पर्याय नाही होणारा सोपाय कृता लल्लाकडे साखरी ते लिहिलं भाई ते चुकीला गदाकडे नीत जाणे आणि काळाचा कायदा खोडण्याची हिंमत माणसांची नाही हे परमेश्वर ठरवणार आहे आपण एकट्याच नाही राजाने माझा पोरग्या असा कोणाचा नाव का माझ्या घराचा काय होतो नवीन वास्तू बांधून देऊया त्याच जागेवर एखादी सुंदर वास्तू आम्ही निर्माण करूया नको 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 राजानो का त्या घरावर घर बांधायचा पुन्हा बोला नको गाव त्या घरात आता रवाक नको ऐकलास बाय छान झाले दिवस मावळलो काय सगळा घर कसा माझा हालता ऐकलास हालता याला कारण का कारण नाही. माझ्या भावाचं खून झालं मग हे लक्षात ठेवा पिंडदान करायला हवं श्राद्ध घालायला हवं आणि ब्राह्मणाला बोलवून ब्राह्मण भोजन जर केलं असेल हा प्रकार किंवा घडणार नाही काही एक उपयोग नाही बोला नको ऐका भट जेऊ होय घरात बनत बोलाच नको राजांनी सगळ्यांनी माका असा सांगल्याने घरात भट जेऊ होय काय शांतता आहे तरी म्हणा काठी कुतो नाही तितको पैसो खर्च केलाय भटाक बोलवलंय ऐकलास आणि 2 शहराचो भात केलाय बटाट्याची भाजी केल्यान खाका खाल्यान निघालो किसपटाचं गुण नाही आणि ब्राह्मण घरी भोजन झालं हा काही उपयोग झाले काय नाही उपयोग नाही झाला तरी लक्षात ठेवा असा ब्राह्मण शोधला पाहिजे तो सत्पात्री हवा सातपात्री सुद्धा तो हो सत्पात्री सत्पात्री सुद्धा तो कोणते ब्राह्मण की बघते बघते म्हणते आणि त्याचा काही उपयोगच झाले काय नाही उपयोग नाही झाला वास्तुशांती केली तरी काही उपयोग होणार काही नाही येत नाही आपली मुलगी आहे काय करते नंतर माझ्या मला फुला आणि ऐकतात फुलं विकणं हा व्यवसाय आणि काय करते नाचता सुद्धा नित्यगाला पारांगत बोलवा दरबारी